नमस्कार, मी आता तुम्हाला भेंडीची भाजी कशी बनवायची ते दाखवते। त्यासाठी साहित्य बघा, ही पाव किलो भेंडी घेतल्यात, अशी बारीक चिरून घेतल्यात। 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलंय, तेल, कोली मसाला 1.5 चमचा, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा घरगुती गरम मसाला, चवीनुसार मीठ, फोडणीसाठी हिंग, अर्धा चमचा जिरे, 2 कांदे घेतलेत बारीक चिरून, मिरच्या, कढीपत्ता, लसूण घेतलाय ठेचलेला, ओलं खोबरं घेतलंय, 1 टोमॅटो घेतले बारीक चिरून। चला आपण सुरुवात करूया। गॅस पेटवलाय, त्याच्यावर कढई ठेवली, आता त्याच्यामध्ये तेल टाकते। तेल आपलं तापवून घेऊया। तेल तापलंय, आता त्याच्यामध्ये जिरं टाकते। जिरं आपलं तडतडलं की मिरच्या टाकते, कढीपत्ता, लसूण, हिंग, हा थोडंसं परतवून घेऊया। आता कांदा टाकते, कांदा आपला लाल करून घेऊया। हे बघा, कांदा आपला लाल झालाय, आता त्याच्यामध्ये टोमॅटो टाकते। टोमॅटोला आपण शिजवून घेऊया। टोमॅटो आपलं शिजून झालंय, आता त्याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया। हळद, मसाला, आता मिक्स करून घेते। आता भेंडी टाकते याच्यामध्ये, आता मिक्स करून घेते। चवीनुसार मीठ टाकते, झाकण। आता मिक्स करून झालंय आपलं। आता मीडियम गॅसवरती आपण 5 मिनिटं शिजवून घेऊया। 5 मिनिटं झाल्यात, आता आपण झाकण काढून बघूया। आता गरम मसाला टाकते, ओला नारळ टाकते, शेंगदाण्याचा कूट करून घेतले ते टाकते, आता मिक्स करून घेते। आता मिक्स करून झालंय, आता आपण परत 2 मिनिटं झाकण देऊन ठेवूया। 2 मिनिटं झाल्यात, आता झाकण काढते। हे बघा, भेंडीची भाजी आपली तयार झाली। आता गॅस बंद करते। तुम्ही अशी डब्यासाठी किंवा मुलांना शाळेत जाण्यासाठी, शाळेच्या डब्यासाठी तुम्ही करू शकता। चिकट नाही, काय नाही होत। ते बघा, मस्त सुटसुटीत भाजी झाली। गॅस बंद करते। भेंडीची भाजी आपली तयार आहे। तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा।